Welcome all the students in Rayat Shikshan Sanstha's Rayat Online School Education, that is Rose Project 2021-22, Standard Wealth Commerce, subject Bookkeeping and Accountancy. Myself Ashok Avtade from Parisana Ingro Junior College, Hubli, Kolhapur. Today's topic number 4, Reconstitution of Partnership, Retirement of Partner. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अकाउंटन्सी या सब्जेक्ट मधील टॉपिक नंबर 4, रिकन्स्टिट्यूशन ऑफ पार्टनरशिप, त्यामधील रिटायरमेंट ऑफ पार्टनर्स या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. बोर्ड परीक्षेचा विचार करता ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचे क्वेश्चन नंबर 1 मध्ये तुम्हाला 2 मार्कांसाठी विचारले जातील आणि या टॉपिक वरती प्रॅक्टिकल प्रॉब्लेम असेल क्वेश्चन नंबर 2 मध्ये, तो असेल 10 मार्कांसाठी. चला आपण आज थेरी हा पार्ट कंप्लीट करणार आहोत. फर्स्ट, इंट्रोडक्शन अँड मीनिंग. When a member ceases to be a partner and the remaining partners continue to carry on the business of the firm is called as retirement of partner. It is one of the modes of reconstitution of partnership. The new partnership business will continue with the remaining partners, and the retiring partner will get the amount payable to him after considering net balance of capital and current account, his share of profit or loss on revaluation of assets and liabilities, his share of accumulated profits, goodwill, etc. नेक्स्ट विद्यार्थी मित्रांनो, रिझन्स किंवा त्याला आपण वेज असं म्हणतो, रिटायरमेंट होण्याची कारण. का पार्टनरशिप फर्म मधून पार्टनर रिटायर का होतो, त्याची काही कारण किंवा त्याच्या काही पद्धती, त्याला आपण मार्ग असं म्हणूया. फर्स्ट आहे पहा, बाय गिव्हिंग नोटीस टू रिमेनिंग पार्टनर्स इन द केस ऑफ पार्टनरशिप ॲट विल. पार्टनरच्या इच्छेनुसार जर एखाद्या पार्टनरनं नोटीस दिली रिमेनिंग पार्टनर्सना, तर तो त्या पार्टनरशिप फर्म मधून रिटायर होऊ शकतो. नेक्स्ट, इन अकॉर्डन्स विथ एग्रीमेंट बाय द पार्टनर. एग्रीमेंट मध्ये तसं जर नमूद केलेलं असेल तर विथ द कन्सेंट ऑफ ऑल पार्टनर्स, सर्व पार्टनरच्या मतानुसार किंवा चर्चेनुसार एखादा पार्टनर्स रिटायर होऊ शकतो. नेक्स्ट, ड्यू टू ओल्ड एज. एजमुळे सुद्धा ओल्ड एज झालं तर तो त्या फर्म मधून रिटायर होऊ शकतो. मिसअंडरस्टँडिंग अमंग द पार्टनर्स. जर समजा काही चुकीचा मेसेज किंवा चुकीच्या पद्धतीनं जर काही एखादी गोष्ट घडली किंवा गैरसमज जर त्या ठिकाणी निर्माण झाला तर पार्टनर रिटायर त्या ठिकाणी होऊ शकतो. लॉस इन द पर्टिक्युलर बिझनेस. वॉन्ट टू स्टार्ट न्यू व्हेंचर. जर एखाद्या पार्टनरला वाटलं की बाबा या फर्म मधून बाहेर पडूया आणि आपण नवीन बिझनेस सुरू करूया, तर तो रिटायर होऊ शकतो. ही अशी काही कारणं रिटायरमेंटची दिलेली आहेत. नेक्स्ट आपण अभ्यासणार आहोत. नेक्स्ट, न्यू रेशो. द रेशो इन विच द कंटिन्यूइंग पार्टनर्स डिसाइड टू शेअर द फ्युचर प्रॉफिट्स अँड लॉसेस is known as new profit sharing ratio. आता या न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो साठी आपण एक्झाम्पल पाहूया, कारण हा जो भाग आहे तुम्हाला ऍडमिशन ऑफ पार्टनर मध्ये डिटेल्स मध्ये आपण स्टडी केलेला आहे. एक्झाम्पल, अजय, विजय अँड जय शेअर प्रॉफिट्स अँड लॉसेस इन द रेशो ऑफ 4:2:1. इफ J retires, what will be the new ratio? हा एक्झाम्पल मध्ये 3 पार्टनर्स दिलेले आहेत, त्यांचा प्रॉफिट आणि लॉसचा शेअरिंग रेशो दिलेला आहे.
आणि सांगितलेलं आहे की जय हा रिटायर झालेला आहे, तर न्यू रेशो काय असेल पहा. त्याचं कॅल्क्युलेशन बघूया. एक्झाम्पल, त्याचं आन्सर पहा. रेशो ऑफ अजय, विजय अँड जय इज इक्वल टू 4:2:1. नाव कॅन्सल आउट ऑफ जयज रेशो. पहा, जय हा रिटायर पार्टनर आहे, त्याचा रेशो फक्त या ठिकाणी कॅन्सल होईल. दॅट इज 1 फ्रॉम द अबाव रेशो. या ठिकाणी पहा, जयचा जो रेशो आहे तो फक्त कॅन्सल केला जाईल आणि न्यू रेशो काय येईल पहा. द न्यू रेशो ऑफ अजय अँड विजय विल बी 4:2. हा येईल न्यू रेशो. नेक्स्ट, गेन ऑब्लिक बेनिफिट रेशो. गेन रेशोलाच काय म्हटलं जातं, बेनिफिट रेशो असं सुद्धा म्हटलं जातं पहा. The ratio in which the continuing partners acquire the retiring partner's share is called gain ratio. आता गेन रेशो कॅल्क्युलेशन कसं केलं जातं, त्याचं हे इक्वेशन आहे. गेन रेशो इज इक्वल टू न्यू रेशो मायनस ओल्ड रेशो. It is normally used to write off goodwill created to the extent of retiring partners shares only. Next, आता गेन रेशो किंवा बेनिफिट रेशो कशा पद्धतीनं कॅल्क्युलेट केला जातो त्याचं आपण इक्वेशन पाहिलं. आता त्यासाठीचं एक एक्झाम्पल आपण पाहूया. हा एक्झाम्पल काय दिलेला आहे. ए, बी अँड सी आर शेअरिंग प्रॉफिट्स अँड लॉसेस in the ratio of 4:3:2. B retires and A and C share future profits equally. Calculate gain ratio. इथे A, B आणि C हे 3 पार्टनर्स दिलेले आहेत, त्यांचा रेशो दिलेला आहे आणि B रिटायर झालेला आहे आणि रिमेनिंग जे पार्टनर्स आहेत ए आणि सी त्यांचा शेअर ऑफ फ्युचर प्रॉफिट्स इक्वली आहे असं दिलेलं आहे आणि आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे गेन रेशो. गेन रेशो काढण्यासाठीचं इक्वेशन आहे पहा, फॉर्म्युला. गेन रेशो इज इक्वल टू न्यू रेशो मायनस ओल्ड रेशो. पहा, एज गेन रेशो इज इक्वल टू 1/2 मायनस 4/9 इज इक्वल टू, कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला आन्सर मिळेल पहा 1/18. हा 1/18 हा ए चा गेन रेशो असेल. सेकंड पार्टनर आहे पहा सी. सीज गेन रेशो इज इक्वल टू 1/2 मायनस 2/9. कॅल्क्युलेशन नंतर पुढे आपल्याला उत्तर मिळेल 5/18. पहा, आणि फायनली आपल्याला गेन रेशो मिळेल. गेन रेशो ऑफ ए अँड सी इज इक्वल टू 1:5. नेक्स्ट, ट्रीटमेंट ऑफ गुडविल. या ठिकाणी ट्रीटमेंट ऑफ गुडविल करत असताना आपल्याला काही ट्रान्झॅक्शन दिलेले असतात आणि त्याच्या होणाऱ्या जर्नल एंट्री या ठिकाणी आपण पाहणार आहोत. नंबर 1, when goodwill of the entire firm is raised and retained in the business. गुडविल रेज केलं असेल आणि ते रिटेन केलं असेल इन द बिझनेस, त्यावेळेला होणारी जर्नल एंट्री पहा. गुडविल अकाउंट डेबिट टू ऑल पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. ओल्ड प्रॉफिट शेअरिंग रेशो नुसार ही जर्नल एंट्री होईल. गुडविल विल अपियर इन द न्यू बॅलन्स शीट. न्यू बॅलन्स शीट मध्ये गुडविल हे त्या ठिकाणी अपियर होणार आहे. सेकंड, when goodwill of entire firm is raised and then written off. गुडविल रेज्ड आहे आणि ते रिटर्न ऑफ सुद्धा आहे. अशा सिच्युएशन मध्ये when goodwill is raised, गुडविल रेज केल्यानंतरची जर्नल एंट्री पहा. गुडविल अकाउंट डेबिट टू ऑल पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. ओल्ड प्रॉफिट शेअरिंग रेशो नुसार. नेक्स्ट जर्नल एंट्री होईल बी, त्यामध्ये when goodwill is written off, जर्नल एंट्री होईल पहा. कंटिन्यूइंग पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू गुडविल अकाउंट.
न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो नुसार ही जर्नल एंट्री होईल. गुडविल विल अपियर गुडविल विल नॉट अपियर इन न्यू बॅलन्स शीट. हे गुडविलची जी अमाऊंट आहे रिटर्न ऑफ केल्यानंतर ते तुमच्या बॅलन्स शीट मध्ये दिसणार नाही. नेक्स्ट नंबर 3, when goodwill is raised to the extent of retiring partners shares and retainer in business. Journal entry पहा, goodwill account debit to retiring partners capital account. Goodwill will appear in new balance sheet to the extent. Number 4, when goodwill is raised to the extent of retiring partners share and then return. जर्नल एंट्री पहा, फर्स्ट होईल गुडविल अकाउंट डेबिट टू रिटायरिंग पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. सेकंड जर्नल एंट्री होईल पहा कंटिन्यूइंग पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू गुडविल अकाउंट. गेन रेशो नुसार कॅल्क्युलेशन होईल त्याच्या अमाऊंटचं. गुडविल विल नॉट अपियर इन न्यू बॅलन्स शीट. न्यू बॅलन्स शीट मध्ये गुडविल दिसणार नाही. नंबर 5, in case goodwill already appears in the old balance sheet. ओल्ड बॅलन्स शीट मध्ये गुडविल जर दिलं असेल अपियर होत असेल तर द डिफरन्स इन गुडविल अमाउंट कॅन बी शोन आयदर इन प्रॉफिट अँड लॉस ऍडजस्टमेंट अकाउंट ऑब्लिक रिव्हॅल्युएशन अकाउंट इन देअर ओल्ड रेशो और इन पार्टनर्स कॅपिटल ऑब्लिक करंट अकाउंट. नेक्स्ट पहा, या ठिकाणी गुडविलच्या जर्नल एंट्रीज आपण पाहिल्या. पुढचा भाग आहे ट्रान्सफर ऑफ रिझर्व फंड और जनरल रिझर्व ऑब्लिक अक्युमुलेटेड प्रॉफिट और लॉस. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस रिझर्व फंड असेल किंवा जनरल रिझर्व दिला असेल किंवा अक्युमुलेटेड प्रॉफिट किंवा लॉस दिला असेल तर हा ट्रान्सफर केला जातो. त्या संबंधी पहा, if any type of reserve public accumulated profit is transferred, the journal entry will be accumulated profit असेल किंवा रिझर्व असेल तो ट्रान्सफर होतानाची जर्नल एंट्री पहा. all types of reserves public accumulated profits account debit to partners capital oblique current account. Narration, being balance transferred to all partners including retiring partners in their profit sharing ratio. नेक्स्ट, जसं आपण अक्युमुलेटेड प्रॉफिट्स किंवा रिझर्वच्या बाबतीमध्ये जर्नल एंट्री पाहिली लास्ट स्लाइड वरती, इथं पहा एनी अक्युमुलेटेड लॉस अपिअरिंग ऑन असेट साइड ऑफ बॅलन्स शीट. बॅलन्स शीटच्या असेट साइडला जर तुम्हाला अक्युमुलेटेड लॉस दिसत असेल तर तो लॉस जो आहे पहा अक्युमुलेटेड लॉस is transferred to all partners in their profit sharing ratio. The journal entry will be loss transfer ची journal entry पहा, all partners capital oblique current account debit to profit and loss account. Narration असे येईल पहा, being accumulated loss debited to all partners capital oblique current account. Next, Revaluation of assets and reassessment of liability. ज्यावेळेस assets रिव्हॅल्युएशन होतं आणि रिअसेसमेंट होतं लायबिलिटीचं त्यावेळेसच्या जर्नल एंट्रीज पहा, त्या संबंधी माहिती पहा. When the partners retires from the business, it is desirable to revalue assets and liabilities to bring their value at the correct position. The benefit of such change in the value of assets and liabilities will be given to the retiring partners as well. To show the changes in the value of assets and liabilities, a revaluation account is opened. आता रिव्हॅल्युएशन अकाउंट्स आपण ऍडमिशन ऑफ पार्टनरशिप मध्ये पाहिलेला आहे, त्याचा स्पेसिफिकली तिथं पाहिलंय, त्यामुळे या ठिकाणी तो मी डिटेल्स मध्ये दिलेला नाही. नेक्स्ट पहा, आफ्टर शोइंग ऑल द इफेक्ट्स इन रिव्हॅल्युएशन अकाउंट्स और
रिव्हॅल्युएशन अकाउंटलाच आपण म्हणतो प्रॉफिट अँड लॉस ऍडजस्टमेंट अकाउंट. The balance appearing in the account will be transferred to partners capital account in their profit sharing ratios. Next type adjustments of capital. Capital's adjustment. On retirement of a partner, the continuing partners may decide to rearrange their capital in their new profit sharing ratio for the following purpose. आता रिटायरमेंट मध्ये पहा, जे कंटिन्युइंग पार्टनर असतात ते काय डिसाइड करतात, तर रिअरेंज देअर कॅपिटल इन देअर न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो. न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो मध्ये ते त्यांचं कॅपिटल रिअरेंज करतात. त्याचा हेतू काय, पर्पज काय. फर्स्ट दिले पहा, द टोटल कॅपिटल ऑफ द फर्म इज डिवायडेड अमंग द पार्टनर्स इन देअर न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो. जे फर्मचं टोटल कॅपिटल असेल ते त्या पार्टनर्स मध्ये, म्हणजे अमंग द पार्टनर्स मध्ये जे रिमेनिंग पार्टनर असतील किंवा त्याला आपण कंटिन्युइंग पार्टनर म्हणतो, त्याच्या ते काय करतात, त्यांच्या कॅपिटल जे आहे टोटल ते न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो मध्ये काय करतात, डिवाइड करतात. नेक्स्ट, न्यू कॅपिटल बॅलन्स is then compared with the latest capital balance of each partner. Surplus or deficit in individual capital account is calculated. पहा, त्यांच्या इंडिव्हिज्युअल कॅपिटल अकाउंटला सरप्लस किंवा डिफिसिट जे पण काय असेल ते कॅल्क्युलेट केलं जातं. Such surplus may be withdrawn by the partner, that is paid to partners, or transferred to current account or loan account. Deficit may be brought in by the partner or transferred to current account or loan account. Next पहा, आता ऍडजस्टमेंट ऑफ कॅपिटलच्या होणाऱ्या जर्नल एंट्रीज. यासाठीचा टेबल नंबर 1 ट्रान्झॅक्शन्स आणि सेकंड कॉलम दिलेला आहे पहा जर्नल एंट्री. फर्स्ट आहे पहा ट्रान्झॅक्शन दिलेला आहे. इफ सरप्लस इज पेड बॅक टू कंटिन्युइंग पार्टनर. जर्नल एंट्री पहा, कंटिन्युइंग पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू कॅश ऑब्लिक बँक अकाउंट. सेकंड ट्रान्झॅक्शन, इफ सरप्लस ऑन कॅपिटल अकाउंट is not paid but transferred to loan account or current account. सरप्लस हा पेड केलेला नाहीये पण तो ट्रान्सफर केलेला आहे लोन अकाउंटला किंवा करंट अकाउंटला. अशा वेळेला कंटिन्युइंग पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू कंटिन्युइंग पार्टनर्स करंट ऑब्लिक लोन अकाउंट. थर्ड, if continuing partner bring cash towards his deficiency in the capital account, journal entry pa, cash oblique bank account debit to continuing partners capital account. Fourth, the deficit is transferred to loan account or current account. जर deficit लोन अकाउंटला किंवा करंट अकाउंटला ट्रान्सफर केला जातो त्यावेळेची जर्नल एंट्री पहा, कंटिन्युइंग पार्टनर्स करंट ऑब्लिक लोन अकाउंट डेबिट टू continuing partners capital account. Next part, ascertainment of retiring partners share of profit on retirement. If a partner retires from firm on any day during accounting year, then it is necessary to compute profit from date of last balance sheet to date of retirement. ज्यावेळेस पार्टनर रिटायर होतो, ज्या दिवशी तो रिटायर होतो त्या दिवशी काय केलं जातं, त्याचा जो प्रॉफिट असेल त्याचं जे कंपॅरिझन आहे ते लास्ट डेट ऑफ बॅलन्स शीट याच्याशी त्या ठिकाणी केलं जातं डेट ऑफ रिटायरमेंटच्या दिवशी. ट्रान्सफर ऑफ प्रॉफिट टू रिटायरिंग पार्टनर्स कॅपिटल ऑब्लिक करंट अकाउंट फॉलोइंग जर्नल एंट्रीज आर पास. ज्यावेळेस प्रॉफिट हा ट्रान्सफर केला जातो रिटायरिंग पार्टनरच्या कॅपिटल अकाउंटला किंवा करंट अकाउंटला, त्यावेळेस काय जर्नल एंट्री होते पहा, जर प्रॉफिट ट्रान्सफर केला असेल तर
प्रॉफिट अँड लॉस सस्पेन्स अकाउंट डेबिट टू रिटायरिंग पार्टनर्स कॅपिटल ऑब्लिक करंट अकाउंट. ही झाली ट्रान्सफर ऑफ प्रॉफिटची जर्नल एंट्री. ट्रान्सफर ऑफ लॉस रिटायरिंग पार्टनर्स कॅपिटल ऑब्लिक करंट अकाउंट डेबिट टू प्रॉफिट अँड लॉस सस्पेन्स अकाउंट. या दोन सिच्युएशनच्या जर्नल एंट्रीज पहा. नेक्स्ट, टोटल पेएबल अमाउंट टू रिटायरिंग पार्टनर. ज्यावेळेस आपण पार्टनर रिटायर होतो त्यावेळेस टोटल अमाऊंट त्याला जी पे केली जाते मग त्या वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शन्स नुसार होणारे जर्नल एंट्री पहा. नंबर 1, लमसम the entire amount payable to retiring partner is paid in one installment at a time. ज्यावेळेस एकाच टप्प्यामध्ये त्याला आपण 1 इन्स्टॉलमेंट म्हणतो. रिटायरमेंटच्या वेळेला जर त्याला अमाऊंट पे केली असेल त्यावेळेस होणारी जर्नल एंट्री पहा. रिटायरिंग पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू कॅश ऑब्लिक बँक अकाउंट. सेकंड, जर इन्स्टॉलमेंट मध्ये अमाऊंट पे केली असेल तर पहा, द अमाऊंट ड्यू टू रिटायरिंग पार्टनर मे बी पेड अँड बॅलन्स इज ट्रान्सफर्ड टू लोन अकाउंट. जर्नल एंट्री, रिटायरिंग पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू रिटायरिंग पार्टनर्स लोन अकाउंट. When interest charge on loan account. लोन अकाउंटला ज्यावेळेस इंटरेस्ट चार्ज केला जातो तेव्हा इंटरेस्ट अकाउंट डेबिट टू रिटायरिंग पार्टनर्स लोन अकाउंट. आणि यामध्ये तिसरी, when इंटरेस्ट पेड इन कॅश. ज्यावेळेस इंटरेस्ट कॅश मध्ये पेड केला जातो त्यावेळेला रिटायरिंग पार्टनर्स लोन अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. Next, third transaction पहा. If the total amount due to retiring partners is transferred to loan account. जर टोटल अमाउंट रिटायरिंग पार्टनर्सच्या लोन अकाउंटला ट्रान्सफर केली तेव्हा रिटायरिंग पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू रिटायरिंग पार्टनर्स लोन अकाउंट. फोर्थ and last, if amount due to retiring partner is partly paid in cash and balance due transferred to loan account. पार्ट पेमेंट केलं आणि पार्ट पेमेंट जर लोन अकाउंटला ट्रान्सफर केलं त्यावेळेस रिटायरिंग पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू कॅश ऑब्लिक बँक अकाउंट टू रिटायरिंग पार्टनर्स लोन अकाउंट. थँक्यू.